नमस्कार, मी संजना चिपकर। आज तुम्हाला आणखीन एक सँडविचचा प्रकार दाखवणार आहे, तो म्हणजे रेग्युलर सँडविच आपलं। त्यासाठी हे ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, मी ह्याच्या कडा काढून घेतलेल्या आहेत। त्यानंतर हे बटर आहे, हे रूम टेम्परेचरवर घ्यायचं आहे आपल्याला। त्यानंतर हे कॅप्सिकम बारीक चिरून घेतलेली आहे, हे कॅरट किसून घेतलेला आहे। त्यानंतर ही हिरवी चटणी आहे, हे स्लाइस टोमॅटोचे स्लाइस आहेत, हे उकडून घेतलेल्या बटाट्याचे स्लाइस आहेत आणि हे काकडीचे स्लाइस करून घेतलेले आहेत, कुकुंबर। आता सर्वात आधी आपण हे बटर लावून घेऊया असं ब्रेडच्या स्लाइसला। हे अशा प्रकारे मी आता सर्व लावून घेतलेलं आहे। आता मी तुम्हाला हे कसं करायचं म्हणून दाखवते। ह्यावर आपण पहिली ही ग्रीन चटणी लावायची आहे, एका स्लाइसवर अशी व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायची आहे। त्यानंतर त्याच्यावर टोमॅटोचे स्लाइस ठेवायचे, काकडीचे स्लाइस ठेवायचे। नंतर हा बटाटा, उकडून घेतलेला बटाटा आहे हा। ही शिमला मिरची थोडी घालायची आहे, बारीक चिरून घेतलेली। भाज्यांचं आवड निवड तुमच्यावर आहे, कुठली आवडते कुठली नाही। हा बारीक किसून घेतलेला गाजर आहे। आता हे दुसऱ्या स्लाइसला पण मी बटर लावून घेतलेलं आहे आधीच। आता हे ह्याच्यावर असं ठेवायचं आहे। आता अशा प्रकारे हे दोन मी करून घेतलेले आहेत सँडविच। हे जरा असं प्रेस करून घ्यायचं, नाहीतर भाज्या आपण घातलेल्या बाहेर यायची शक्यता असते। आता हे तुम्ही असंही खाऊ शकता किंवा तुम्हाला टोस्ट करून पाहिजे असेल तर टोस्ट करून खाऊ शकता। त्याचा एक प्रकार दाखवते मी तुम्हाला। हे माझ्याकडे असं गॅस टोस्टर आहे, यात मी हे असं सँडविच ठेवते आणि हे असं व्यवस्थित बंद करून घेते। आता हे असंच आपण गॅसवर ठेवायचं आहे। हा गॅस असा ऑन करून दोन्ही साइडने आपण हे असं गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित। गॅस थोडा कमी जास्त करत जायचा आहे। असं हे 2-3 मिनिटं आपण उलटून पालटून चांगलं भाजून घ्यायचं आहे। आता आपण हे झालं की नाही ते बघूया। हे बघा, ओपन केल्यावर आपला टोस्ट झालेला आहे सँडविच। हे आता काढून घेऊया। हे थोडं गरम असतं, जरा थंड होऊ दे। अशा प्रकारे हे आपलं झालेलं आहे। अशा प्रकारे हे दोन सँडविच मी रेडी करून घेतलेले आहेत। आता मी हे तुम्हाला कट करून दाखवते। हे असे झालेले आहेत आपले। हे मी गॅस टोस्टरवर करून घेतलेले आहेत। आता नवीन नवीन प्रकारचे इक्विपमेंट्स येतात मार्केटमध्ये, तुमच्याकडे कुठलं असेल त्यावर करा किंवा काही नसेल तर तव्यावर ब्रेड भाजून घेतला तरी चालेल। असं हे आपलं रेग्युलर सँडविच रेडी आहे। हे तुम्ही केचप किंवा ग्रीन चटणी बरोबर खाऊ शकता। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका।